ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपकान्ता राधाकान्ता नमोऽस्तुते। सप्तकाञ्चन गौरङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिना इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधार श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा। आपण वाचनाची सुरुवात करण्याआधी प्रभू श्रीकृष्णांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंदांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या अध्ययनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या कृष्णा या पुस्तकाच्या मराठीमध्ये वाचनात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण कालपर्यंत 9 अध्याय संपवले. शेवटी आपण पाहिलं होतं भगवंतांची ती कथा, जसं यशोदा मातेनी कसं भगवंतांना उखळाला बांधलं होतं, ती कथा आपण पाहिली होती. मग आता आज आपण पाहणार आहोत वत्सासूर आणि बकासूर यांचा संहार. आपण तृणावताचा संहार कसा झाला ते, तृणावताचा उद्धार कसा झाला हे पाहिलं. उखळाला भगवंतांना कसं बांधलं होतं त्याची कथा सुद्धा आपण पाहिली. तर आपण सुरुवात करूया आपल्या वाचनाला. तर एक मिनिट, मी आधी सगळ्यांना म्यूट करते आणि मग कोणाला जर वाचन करायचं असल्यास तुम्ही हँड रेज करू शकता. चालेल? ओके, हँड रेज केलं. शिल्पा माताजी. ओके माताजी, तुम्ही वाचू शकता. ओके माताजी. हा, अध्याय 11 पासून सुरुवात करा. ओके माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. अध्याय 11 वत्सासूर आणि बकासूर संहार. यमला अर्जुन वृक्ष व्रजासारखा कडकडाट करीत भूमीवर उतमळून पडले तेव्हा नंद महाराजांसहित सगळेच गोकुळवासी तत्काल त्या ठिकाणी गोळा झाले. ते अर्जुन वृक्ष असे अचानक कोसळून पडल्याने पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटू लागले. वृक्ष पडण्याचे त्यांना कोणतेच कारण सापडत नव्हते आणि त्यामुळे ते अतिशय गोंधळून गेले. जेव्हा त्यांनी श्रीकृष्णांना उखळाला बांधलेल्या अवस्थेत पाहिले तेव्हा ते कार्य निश्चित कोणा असुराचे असायलाच पाहिजे असा त्यांनी विचार केला. अन्यथा असे कसे घडेल? आणि त्याच वेळी ते या घटनेने दिसतंय ना माताजी? येस माता. अतिशय व्यथित झाले, कारण श्रीकृष्णांबाबत अशा विलक्षण घटना सतत होऊ लागल्या होत्या. गोकुळवासी जनांचा या घटनेबाबत तर्क वितर्क चालू असतानाच तेथे खेळत असणाऱ्या मुलांनी त्यांना सांगितले की बाळकृष्ण रांगत रांगत 2 वृक्षांमधून चालले असताना उखळ दोन्ही वृक्षांमध्ये अडकले, म्हणून त्यांनी दोर ओढला आणि त्यामुळे वृक्ष खाली पडले. आणि जेव्हा वृक्ष खाली पडले तेव्हा त्यांच्यातून 2 प्रकाशमान पुरुष बाहेर आले आणि त्यांनी बाळकृष्णांना काहीतरी सांगितले.
अनेक गोपजनांनी बालकांच्या कथनावर विश्वास ठेवला नाही. अशी गोष्ट कधी शक्य होईल यावर त्यांचा विश्वास बसत नव्हता. काही जणांनी मात्र बालकांच्या सांगण्यावर विश्वास ठेवला आणि नंद महाराजांना म्हणाले, आपला पुत्र इतर मुलांहून वेगळा आहे, त्याने हे कार्य केलेही असेल. नंद महाराजांना आपल्या पुत्राच्या असामान्य शक्ती विषयी ऐकून हसू आले. त्यांनी आपल्या अद्भुत मुलाला मोकळे करण्यासाठी दोराची गाठ सोडली. नंद महाराजांनी बाळकृष्णांना सोडल्यानंतर वयस्क गोपिकांनी त्यांना मांडीवर घेतले आणि टाळ्या वाजवून त्यांनी त्यांच्या अद्भुत कार्याचे गुण गायले. बाळकृष्णही सामान्य मुलाप्रमाणे नाचू लागले. पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण पूर्णपणे गोपिकांच्या नियंत्रणाखाली त्यांच्या हातातील कठपुतळीप्रमाणे गीत गात नाचले. यशोदा माता श्रीकृष्णांना कधी कधी बसण्यासाठी पाट आणण्यास सांगे आणि एका मुलाला तो उचलणे कठीण असले तरी बाळकृष्ण कोणत्याही स्थितीत तो मातेला आणून देत. कधी कधी त्यांचे पिता नारायणाची पूजा करीत असताना लाकडी खडावा आणायला सांगत, तेव्हा बाळकृष्ण मोठ्या सायसाने त्या माथ्यावर ठेवीत आणि पित्याकडे आणून देत. त्यांना जेव्हा कधी जड वस्तू आणायला सांगितले जाई तेव्हा ती उचलता येत नसल्याने ते केवळ हात हलवीत. अशा प्रकारे दररोज प्रत्येक क्षणी ते आपल्या मात्यापित्यांकरिता सुखाचे सागर होते. स्वयं भगवंत वृंदावनवासी जनांसोबत अशा मधुर बालचरित्राचे प्रदर्शन करीत होते, कारण त्यांना परम सत्याच्या शोधात असणाऱ्या तत्वज्ञानांना आणि अध्यात्मवादांना परम सत्य पुरुषोत्तम आपल्या अनन्य भक्ताच्या इच्छांना कसे समर्पित असतात हे दाखवून द्यायचं होते. एक दिवस एक फळवाली आनंद महाराजांच्या भवनासमोर आली होती. फळे घ्या, कुणाला फळे हवी असतील तर घेऊन जा, अशी. फळवालीची हाताची थोडस इकडं स्क्रीन टू दिस साइड इकडे नाही, थोडस असून. ओके माताजी, ओके. फळवालीची एकूण माताजी आता स्क्रीन तिकडच्या बाजूला गेली. ओके, आधी होत. येस माताजी, आता दिसते ना बरोबर? नो माताजी, तिकडच्या साईडला सर. येस, आता ठीक आहे माताजी. येस माताजी. फळवालीची हाक ऐकून लहानशा श्रीकृष्णाने तत्काळ मूठ भरून धान्य घेतले आणि त्या बदल्यात फळे घेण्याकरिता ते बाहेर आले. त्या काळी धान्याने देवाणघेवाण होत असे. आपल्या मातापिता देवाणघेवाण होत असे. आपले माता पिता धान्याच्या बदल्यात वस्तू घेताना त्यांनी पाहिले असावे आणि म्हणून त्यांनी तसे अनुकरण केले होते. त्यांच्या लहान लहान मुठीत कितीसे धान्य असणार आणि तशाच मुठी बंद नसल्याने सगळे धान्य जमिनीवर पडत चाललेले होते. फळवालीची नजर अशा अवस्थेतील बाळकृष्णाकडे गेली आणि त्यांच्या अनुपम सौंदर्याने ती मोहित झाली. तिने तत्काळ बाळकृष्णाच्या मुठीतील शिल्लक राहिलेले काही धान्याचे दाणे धान्य स्वीकारले आणि त्यांचे दोन्ही हात फळांनी भरून दिले. तदनंतर फळवालीला आपली टोपली रत्नांनी पूर्ण भरलेली असल्याचे दिसले. भगवंत सर्व प्रकारचे वर प्रदान करणारे आहेत. जेव्हा कोणी भगवंतांना काही उपहार अर्पण करतो तेव्हा त्यांच्या अनंत पटीने लाभच होत असतो. एके दिवशी यमलार्जुन वृक्षांना मुक्ती प्रदान करणारे भगवान श्रीकृष्ण, श्री बलराम आणि इतर मुलांबरोबर यमुना तीरेवर खेळत होते.
फारच उशीर झाल्याने रोहिणी माता त्यांना घरी बोलवण्याकरिता गेली. परंतु कृष्ण बलराम आपल्या बालमित्रांबरोबर खेळण्यात इतके रमले होते की त्यांची घरी परत जाण्याची इच्छा होत नव्हती. ते खेळात अधिकच गर्क झाले. रोहिणी माता त्यांना घरी घेऊन जाण्यास असमर्थ झाली. तिने घरी जाऊन यशोदा मातेला त्यांना घेऊन येण्याकरिता पाठविले. यशोदा मातेला आपल्या मुलांबाबत इतका स्नेह होता की ती त्यांना बोलवण्याकरिता बाहेर आली तेव्हा तिच्या स्तनात दूध उतरले. तिने मोठ्याने हाक मारली, प्रिय बाळ घरी ये, तुझी भुकेची वेळ होऊन गेली आहे. पहा, ती पुढे म्हणाली, कृष्ण हे अरविंदाक्ष, तू आता भरपूर खेळलास, आता घरी ये आणि स्तनपान कर. बाळ, तू फार खेळ खेळून थकला असशील. तिने बलरामांना हाक मारली, बाळा बलरामा, अरे कलनंदना, तुझ्या अनुजा बरोबर कृष्णा बरोबर लवकर घरी ये. तुम्ही सकाळपासून खेळून थकला असाल. कृपया घरी या आणि भोजन करा. तुमचे वडील वाट पाहत आहेत. त्यांना भोजन करायचे आहे. तुम्ही घरी निघून या, म्हणजे ते भोजन करतील. नंद महाराज आपली वाट पाहत आहेत आणि आपल्याशिवाय ते भोजन करणार नाहीत. हे ऐकून कृष्ण बलराम घराकडे निघाले. त्यांच्या सोबत्यांनी तक्रार केली, आपला खेळ अगदी रंगात आला असताना कृष्ण आपल्याला सोडून चालला आहे. आता आम्ही सोडून देतो. दुसऱ्या वेळी आम्ही त्याला घरी जाऊ देणार नाही. त्या सवंगड्यांनी पुन्हा आपल्या बरोबर कधी खेळू न देण्याबद्दल त्यांना धमकी दिली. श्रीकृष्णांना भय वाटले आणि घराकडे जाण्याऐवजी ते परत मुलांबरोबर खेळू लागले. त्यावेळी यशोदा माता मुलांना रागे भरली आणि श्रीकृष्णांना म्हणाली, कृष्ण, तू रस्त्यावरच पोर आहेस असे तुला वाटते काय? तुला घर नाही? सकाळपासून खेळून सर्व अंग धुळीने भरले आहे. आता घरी जाऊन स्नान कर. त्याशिवाय आज तुझा जन्मदिवस आहे, म्हणून घरी चल आणि ब्राह्मणांना गोदान कर. या तुझ्या सवंगड्याकडे बघ. त्यांच्या मातांनी त्यांना अलंकार घालून कसा सुंदर शृंगार केला आहे. तू सुद्धा स्नान कर, नवीन वस्त्रालंकार घाल आणि वाटल्यास पुन्हा खेळायला जा. यशोदा मातेने श्रीकृष्ण बलरामांना घरी बोलविले. भगवान श्रीकृष्ण आणि भगवान बलराम हे शिव आणि ब्रह्मादेवासारखे श्रेष्ठ देवतांचे उपास्य आहेत आणि यशोदा माता त्यांना आपली मुले समजत होती. घरी आल्यावर तिने कृष्ण बलरामांना स्नान घातले आणि सुंदर वस्त्राभूषण घालून त्यांचा आकर्षक शृंगार केला. तिने नंतर ब्राह्मणांना पाचारण केले आणि जन्मोत्सवाचा निमित्त आपल्या मुलांकडून ब्राह्मणांना गोदान करविले. अशा रीतीने तिने आपल्या भवनात जन्मोत्सव साजरा केला. या प्रसंगानंतर सगळे वयस्कर गोपजन नंद महाराजांजवळ आले. असुरांनी हल्ली महावनात मोठे मोठे उत्पात चालविले आहेत आणि त्यांना कसे थांबवावे याबाबत ते सल्ला मसलत करू लागले. या सभेत नंद महाराजांचे बंधू उपनंद उपस्थित होते. ते ज्ञानी आणि अनुभवी समजले जात. ते कृष्ण बलरामांचे हितचिंतक होते. ते एक नेता होते आणि ते सर्वांना संबोधित करीत म्हणाले, इथून प्रिय मित्रांनो, एक मिनिट माताजी, कुठे माताजी कर्सर? इथे कर्सर ठेवलंय मी, पहा. प्रिय मित्रांनो, आता आपण हे स्थान ओके. प्रिय मित्रांनो, आता आपण हे स्थान सोडून इतरत्रच जाणे योग्य आहे, कारण येथे उपद्रव माजविण्याचा खातर मोठमोठ्या असुरांचे आगमन होऊ लागल्याचे आपल्याला वारंवार आढळून येत आहे. तसेच खास करून ते लहान बालकांना ठार मारण्याचा प्रयत्न करीत आहेत. कृष्ण आणि पुतनेचे उदाहरण घ्या. केवळ भगवंत हरीच्याच कृपेने कृष्ण अशा राक्षसीपासून बचावला. तृणावर्त असुर त्याला आकाशात उंच घेऊन गेला.
परंतु हरिकृपेने तो वाचला आणि असुर मात्र थोडस खाली येस एका शिलेवर खाली पडला आणि गतप्राण झाला. आताच मागे हे बालक 2 वृक्षांमध्ये खेळत असताना ते दोन्ही वृक्ष भयंकर रित्या खाली कोसळले आणि बालकाला मात्र कोणतीही इजा झाली नाही. भगवान हरींनी त्याचे पुन्हा रक्षण केले. जर या वृक्षाखाली हे बालक अथवा त्यांच्या सोबत खेळणारे कोणतेही बालक चिरडून ठार झाले असते तर काय झाले असते याची कल्पनाच केलेली बरी. या सर्व घटनांचा आढावा घेत हे स्थान आता येथून पुढे सुरक्षित राहिलेले नाही हाच निर्णय केला जाऊ शकतो. आपण स्थलांतर करण्याच योग्य ठरणार आहे. केवळ भगवंतांच्या कृपेनेच आपण सर्वांचे वेगवेगळ्या संकटातून रक्षण झालेले आहे. आता आपण सावध राहिले पाहिजे आणि हे स्थान सोडून इतरत्र जेथे शांततेने राहता येईल अशा ठिकाणी गेले पाहिजे. माझा असा विचार आहे की आपण वृंदावन नामक वनाकडे जावे. हे वन अतिशय नूतन वेळी वनस्पतींनी युक्त आहे. आपल्या गायी चरण्याकरिता तेथे योग्य अशी अनेक कुरणे आहेत आणि आपण व आपली कुटुंबे, गोपिका आणि मुले सगळेच तेथे शांततेने निवास करू शकतो. जवळच गोवर्धन नामक पर्वत आहे. सौंदर्य त्याचे सौंदर्य अनुपम आहे आणि तेथे पशूंसाठी प्रचूर कोवळे गवत आहे. याप्रमाणे तेथे निवास करण्यात कोणतीही अडचण नाही. याकरिता माझा असा सल्ला आहे की आता अधिक वेळ घालविण्यात अर्थ नाही तर आपण अशा सुंदर स्थानी जाण्याची तयारी करावी. आता त्वरित आपण आपल्या बैलगाड्या सज्ज करूया. आपली इच्छा असेल तर सर्व गायी असरांना आपण अग्रभानी ठेवल्या हरकत नाही. माताजी 1 मिनिट माताजी. चालेल चालेल. आणखी कोणी तर हँड रेज केला होता, तुम्ही वाचू शकता. आशा माताजी आता वाचतायत. हा ठीक आहे, वाचू का मी? हो चालेल हरे माताजी. हरे कृष्णा वाचा. हा ठीक. उपनंदांचे बोलणे ऐकून सर्व गोपांनी त्यांच्या सूचनेला सहमती दिली. आता ते निघण्याच्या तयारीला लागले. सर्वांनी बैलगाड्या तयार ठेवून घरातील भांडी तसेच इतर सर्व घरगुती सामान त्यांच्यावर चढविले. वृद्ध मंडळी तसेच स्त्रिया आणि मुले अशा सर्वांकरिता गाड्यांमध्ये बसण्याची व्यवस्था करण्यात आली. सर्व गायी वासरे आणि बैलांना सगळ्यात पुढे ठेवण्यात आले. गवळी धनुष्य बाण घेऊन सज्ज झाले. काही जण गाड्यांमागे राहिले आणि काहींनी पशूंना वेढा घातला आणि अशा रीतीने व्यवस्था झाल्यावर त्यांनी आपली शिंगे आणि तुतार्या वाजवायला सुरुवात केली आणि अशा गरजून सोडणाऱ्या निनादात ते वृंदावनाकडे निघाले. आणि व्रजांगणांचे वर्णन कोण करू शकतो? त्या सर्वच बैलगाड्यातून बसलेल्या होत्या. त्यांनी मौल्यवान वस्त्रे आणि अलंकार घालून सुंदर शृंगार केले होते. त्या नित्याप्रमाणे बाळकृष्णांच्या चरित्रांचे गायन करीत होत्या. यशोदा माता आणि रोहिणी माता एका स्वतंत्र गाडीत बसलेल्या होत्या आणि श्रीकृष्ण बलराम त्यांच्या मांडीवर बसले होते. त्या दोघी कृष्ण बलरामांबरोबर बोलत होत्या आणि अशा गप्पातून अतिशय सुखानुभव करून त्या अतिशय सुंदर दिसत होत्या. अशा रीतीने जेथे प्रत्येक जण शांततेने आणि आनंदाने शाश्वत निवास करतो अशा वृंदावनात पोहोचल्यानंतर त्यांनी अर्धपरिघात एकत्र गाड्या सोडल्या आणि तात्पुरती निवासस्थाने उभारली. श्रीकृष्ण बलरामांना वृंदावन, गोवर्धन पर्वत, यमुनेचे तीर यांचे मनोरम्य सौंदर्य अवलोकन करून खूप आनंद झाला. जसजसे कृष्ण बलराम मोठे होऊ लागले तसतसे ते बालिश शब्दात माता पित्यांशी वार्तालाप करू लागले आणि त्यातून त्यांनी सर्व व्रजवासी जनांना मोठे सुख प्रदान केले. लवकरच श्रीकृष्ण आणि बलराम वासरांना सांभाळण्या इतके मोठे झाले. गोप बालकांना अगदी बालपणापासूनच गायी सांभाळण्याचे प्रशिक्षण देण्यात येत असते आणि प्रथमतः त्यांना लहान लहान वासरे सांभाळण्याची जबाबदारी घ्यावी लागत असे. आता कृष्ण बलराम आपल्या समवयस्क बालसवंगड्यांसोबत चराऊ कुरणात जाऊन वासरे सांभाळू लागले आणि तेथे ते आपल्या बालमित्रांसोबत विविध प्रकारचे खेळ खेळू लागले. कधी कधी वासरांकडे जात असताना हे दोघे बंधू आपल्या बासऱ्या वाजवीत
कधी कधी लहान मुले चेंडू खेळतात त्याप्रमाणे आवळ्यांनी व बेलफळांनी खेळ खेळत ते नृत्य करीत आणि चरणातील घुगरांचा कर्णमधू रुंजून ध्वनी काढीत. ते घोंगड्या पांघरून गाई बैलांची सोंगे घेत, कधी कधी बैलांची सोंगे घेऊन एकमेकांशी झुंज खेळत, कधी कधी गाई बैलांच्या आवाजाची नक्कल करीत, तर कधी कधी ते अनेक पशुपक्ष्यांसारखे आवाज काढीत. अशा प्रकारे एखाद्या साधारण बालकाप्रमाणे कृष्ण बलरामांनी आपल्या बाललीलांचा आनंद घेतला. एकदा श्रीकृष्ण आणि बलराम यमुनेच्या तीरावर क्रीडा करीत असताना वत्सासूर नावाचा असुर त्या दोघा बंधूंना ठार मारण्याच्या उद्देशाने वासराचे रूप घेऊन तेथे आला. वासराच्या रूपातील तो असुर इतर वासरांत मिसळून गेला. तथापि विशेषतः श्रीकृष्णांच्या ते लक्षात आले आणि त्यांनी ताबडतोब वत्सासुराचा तेथे प्रवेश झाल्याचे बलरामांच्या निदर्शनास आणून दिले. दोघे बंधू हळूहळू त्याच्याजवळ गेले. तेथे गेल्याबरोबर श्रीकृष्णांनी त्या गोवत्स रूपी असुराचे मागील पाय व शेपटी पकडली आणि मोठ्या जोराने गरगर फिरून एका झाडावर फेकून दिले. त्याबरोबर असुर गतप्राण होऊन झाडावरून जमिनीवर पडला. जेव्हा तो असुर जमिनीवर मरून पडला तेव्हा श्रीकृष्णांच्या सवंगड्यांनी छान छान म्हणत त्यांचे अभिनंदन केले आणि देवी देवतांनी मोठ्या प्रसन्नतेने आकाशातून पुष्पवृष्टी केली. अशा रीतीने अखिल सृष्टीचे पोषण करते कृष्ण बलराम प्रतिदिन सकाळपासून वासरांचे राखण करीत असत. या प्रकारे त्यांनी वृंदावनात गोप बालक म्हणून आपल्या बाललीलांचे आस्वादन केले. एके दिवशी सगळे गोप बालक आपल्या वासरांना पाणी पाजण्याकरिता यमुना नदीच्या काठी गेले. वासरे यमुनेवर पाणी प्यायली तेव्हा गोप बालकही पाणी प्यायले आणि यमुनेच्या काठावर बसले. त्यावेळी त्यांचे लक्ष एका प्रचंड प्राण्याकडे गेले. तो एखाद्या पर्वताकार बगळ्याप्रमाणे दिसत होता. त्याचा शिरोभाग वज्रासारखा कठोर भासत होता. जेव्हा त्यांनी तो अद्भुत प्राणी पाहिला तेव्हा त्यांना त्याचे मोठे भय वाटले. या प्राण्याचे नाव होते बकासूर आणि तो होता कंसाचा अनुचर. तो अचानक समोर आला आणि त्याने एकदम आपल्या अणकुचीदार तीक्ष्ण चोचीने श्रीकृष्णांवर झडप घातली आणि त्यांना गिळून टाकले. त्या महाभयंकर पशुने श्रीकृष्णांना गिळून टाकल्याचे पाहून बलरामांसहित सर्व गोपबालक मृतवत होऊन खाली पडले. त्यांचा श्वासोच्छ्वास थांबला. तथापि जेव्हा बकासूर श्रीकृष्णांना गिळीत होता तेव्हा त्याच्या घशात अग्नी गिळावा त्याप्रमाणे प्रचंड दाह होऊ लागला. याचे कारण म्हणजे श्रीकृष्णांचे धगधगीत तेज होय. तो दाह असह्य झाल्यामुळे त्या असुराने श्रीकृष्णांना ताबडतोब घशातून बाहेर फेकून दिले आणि तो आपल्या तीक्ष्ण चोचीने त्यांना टोचून मारण्याचा प्रयत्न करू लागला. बिचाऱ्या बकासुराला याची काय कल्पना की श्रीकृष्ण जरी नंद महाराजांच्या बालकाची भूमिका करीत होते तरी ते विश्वकर्त्या ब्रह्मदेवाचे मूळ जनक होते. आता देवतांचे आनंद भांडार, साधू संतांचे रक्षक अशा यशोदानंदनाने त्या विशालकाय बकासुराच्या चोचीचा खालचा आणि वरचा भाग घट्ट पकडला आणि आपल्या सवंगड्यांसमक्ष एखादे लहान मूल गवताच्या पात्याचे सहजपणे 2 तुकडे करून टाकते त्याप्रमाणे त्याचे मुख फाडून 2 तुकडे केले. हे पाहून स्वर्गीय लोकांच्या रहिवाशांनी श्रीकृष्णांच्या अभिनंदनार्थ आकाशातून मल्लिका सदृश सुगंधी पुष्पांची वृष्टी केली आणि त्याचबरोबर शिंगे, नगारे, शंख वाजविले. आकाशातून होत असलेली पुष्पवृष्टी पाहून आणि शंख नगाऱ्यांचा अलौकिक ध्वनी श्रवण करून गोप बालक आश्चर्यचकित झाले आणि जेव्हा त्यांनी श्रीकृष्ण सुखरूप असल्याचे पाहिले तेव्हा बलरामांसहित सर्व गोप बालकांना इतका आनंद झाला की त्यांना आपला प्राणच परत आल्यासारखे वाटले. श्रीकृष्ण त्यांच्याकडे आलेले पाहताच त्यांनी त्या नंदकुमाराला आलिंगन करून छातीशी धरले. तदोपरांत त्यांनी सर्व वासरे एकत्र गोळा केली आणि ते घरी निघाले. गोप बालक जेव्हा घरी पोहोचले तेव्हा त्यांनी व्रजवासी जनांना नंदतनय श्रीकृष्णांच्या अद्भुत कृत्यांचे वर्णन करून सांगितले. जेव्हा गोप गोपिकांनी मुलांच्या तोंडून घडलेला वृत्तांत ऐकला तेव्हा त्यांना अत्यानंद झाला, कारण त्यांचे श्रीकृष्णांवर स्वाभाविक प्रेम होते आणि त्यांचे यश आणि विजयी कृत्य ऐकून त्यांना त्यांचा स्नेह अधिकाधिक वृद्धिंगत झाला. बाळकृष्णांची मृत्यूच्या मुखातून सुटका झालेली असल्याचे पाहून व्रजजन मोठ्या प्रेमाने आणि स्नेहाने त्यांचे मुख न्याहाळू लागले. खरोखरच बाळकृष्णांच्या दर्शनापासून ते आपले नेत्र दूर करण्यात असमर्थ झाले होते. ते श्रीकृष्णांबाबत आपापसात चर्चा करू लागले.
या लहान मुलाला कृष्णाला ठार मारण्यासाठी अनेक मोठमोठ्या भयावह विशालकाय असुरांनी अनेक वेळा वेगवेगळ्या प्रकारे कशी आक्रमणे केली होती आणि तरीही हरिभगवंताच्या कृपा आशीर्वादाने कृष्णाला इजा पोचविण्यात असमर्थ होऊन असे असुरच अग्नीत मृत्युमुखी पडणाऱ्या पतंगांप्रमाणे कसे विनष्ट झाले होते व हे बालक अशा संकटातून कसे सुखरूपपणे सुटले होते हाच त्यांच्या संभाषणाचा विषय होता. त्यांना यावेळी गर्गमुनींच्या शब्दांची आठवण होत होती. त्यांनी आपल्या ज्योतिषशास्त्राच्या आणि वेदांच्या सखोल ज्ञानाने या मुलावर अनेक असुरांची आक्रमणे होतील अशी भविष्यवाणी केलेली होती आणि त्यांचा शब्द प्रत्यक्ष होत असल्याचे ते वस्तुतः पाहत होते. नंद महाराजांसहित सर्वच गोपिका श्रीकृष्ण आणि बलरामांच्या अद्भुत कृत्यांविषयी सदैव चर्चा करीत असत आणि अशा संभाषणात ते इतके तन्मय होऊन जात की त्यांना या भौतिक अस्तित्वाच्या त्रितापांचा पूर्णतः विसर पडेल. हाच कृष्ण भावनेचा परिणाम आहे. नंद महाराजांनी आणि गोपिकांनी 5000 वर्षांपूर्वी ज्या सुखाचे आस्वादन केले केवळ श्रीकृष्णांच्या आणि त्यांच्या पार्षदांच्या दिव्य लीलांच्या चर्चेतून कृष्ण भावनेतील व्यक्ती आजही त्या सुखाची अनुभूती करू शकतात. अशा रीतीने श्री बलराम आणि श्रीकृष्ण क्रीडा करताना आपल्या सवंगड्यांसमवेत महासागरावरून सेतू बांधणाऱ्या प्रभू रामचंद्रांच्या वानर सहकार्यांचा तसेच सागरावरून लंकेत उडी घेणाऱ्या हनुमंतांचा अभिनय करीत असत. या प्रकारे त्यांनी आपल्या मित्रांबरोबर अशा विविध लीलांचे अनुकरण करीत आणि क्रीडा करीत मोठ्या आनंदाने आपले बालपण घालविले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील वत्सासूर आणि बकासूर संहार नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर अशा प्रकारे आपण या अध्यायामध्ये वत्सासूर आणि बकासूर यांचा संहार भगवंतांनी कसा केला याची माहिती घेतली. या सुद्धा अध्यायामध्ये आपण पाहिलं की भगवंतांना कोणत्या शस्त्राची आणि अस्त्राची सुद्धा गरज नाही. जेव्हा ते बकासुराच्या त्या चोचीमध्ये उभे राहिले, बकासुराने सुद्धा त्यांना गिळलं होतं पण बाहेर टाकलं कारण त्यांची ती ऊर्जा ते सहन करू शकले नाही. आणि जेव्हा ते त्याच्या चोचीत होते, खालचा आणि वरचा भाग त्यांनी आपल्या हाताने पकडला होता आणि वरून एका तृणाला फेकून द्यावं तसं त्यांनी त्या असुराला फेकून दिलं होतं. तर अशा प्रकारे भगवंतांना या असुरांचा वध करण्यासाठी कोणत्या शस्त्राची किंवा अस्त्राची गरज नाहीये. त्यांचं सामर्थ्य एवढं महान, त्यांच्याकडे इतकं मोठं सामर्थ्य आहे की कोणत्या शस्त्राची किंवा अस्त्राची त्यांना गरजच नाहीये. आणि यावरून आपण भगवंताच्या 6 ऐश्वर्यामध्ये सुद्धा ही गोष्ट पाहिली होती. आणि आपण ही गोष्टही या गोष्टीचाही अभ्यास केला होता की जी व्यक्ती ज्या भावनेने भगवंतांच्या जवळ जाते ते तीच भावना त्यांना जशीच्या तशी परत करतात. अगदी तसंच हे असुर भगवंतांचा अंत करण्यासाठी भगवंतांच्या जवळ आले होते. परंतु त्यांचा अंत करून भगवंतांनी त्यांना तीच भावना परत केली. परंतु आपण जेव्हा पाहिलं होतं की जे वृक्ष होते ते दोन्ही कुबेरांचे पुत्र होते आणि त्यांना मोक्ष हवा होता म्हणून ते भगवंतांकडे आले होते आणि त्यांना या जन्मामध्ये मोक्ष मिळालाच नाही तर ते त्यांच्या निवासस्थानी परत गेले. तर ज्या भावनेने ते भगवंतांजवळ आले होते, भगवंतांचा आश्रय, भगवंतांचा आशीर्वाद घेण्यासाठी, भगवंतांची कृपा त्यांच्यावर व्हावी म्हणून भगवंतांनी त्यांची ती इच्छा पूर्ण केली. कारण भगवंत हे परम दयाळू आहेत. बघ आता आपण पुढच्या अध्यायात पाहूया आपण आपल्या 12व्या अध्यायामध्ये. अघासूर नावाच्या राक्षसाचा संहार भगवंतांनी कशा प्रकारे केला तर त्याच्या मागची कोणती कथा होती याचं वाचन आपण थोडंसं आता करूया. अध्याय 12वा अघासूर संहार. विनीता माताजी, हरे कृष्ण. तुम्हाला वाचायचंय? हो हो हो. ओके माताजी, सुरू करा तुम्ही मग. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अघासूर संहार. एकदा भगवंतांनी सर्व सवंगड्यांसमवेत सकाळी लवकरच वनात एकत्र येऊन वनभोजन करण्याचे ठरविले. सकाळी झोपेतून उठताच त्यांनी आपले शिंग वाजवून सर्व मित्रांना एकत्र बोलावून घेतले. सर्व बालके एकत्र आल्यावर गोवत्सांना पुढे ठेवून ते मोठ्या मिरवणुकीने वन गमनाला निघाले.
अशा रीतीने श्रीकृष्णांनी सहस्रावधी सहवंगडी एकत्रित केले होते. त्यातील प्रत्येक जण काठी, शिंग, वेणू त्याचप्रमाणे शिदोरी घेऊन सज्ज होता आणि प्रत्येकाची सहस्रो वासरे होती. सहलीतील सगळी मुले आनंदाने प्रफुल्लित होती. श्रीकृष्णांसहित सर्वजण आपापल्या वासरांची काळजी घेण्यात दक्ष होते. त्यांनी आपली वासरे वनात ठिकठिकाणी चरावयास सोडली. गोपबालकांनी सुवर्णालंकार घालून शृंगार केलेला होता. तथापि खेळकर प्रवृत्तीमुळे त्यांनी वनातून निरनिराळी सुगंधी फुले, पाने, मयूर पिच्छे तसेच तांबडा रंग इत्यादी वस्तू गोळा केल्या आणि आपली शरीरे विविध प्रकारे सजविली. वनातून जाताना ते एकमेकांच्या शिदोरीची चोरी करून गुपचूप दुसऱ्याकडे लपवण्यासाठी देत. जेव्हा त्या बालकाच्या ते लक्षात येई तेव्हा तो आपली शिदोरी परत घेण्याची धडपड करी. परंतु तो बालक ती तिसऱ्याच्या हातात देत असे. अशा प्रकारच्या खेळकर गोष्टी त्यांच्या बालक्रीडातून नित्याने चालत. कधी कधी श्रीकृष्ण काही अंतरावर पुढे एखादा देखावा पाहण्याकरिता जात. तेव्हा त्यांना प्रथम स्पर्श करण्याकरिता गोप बालकात स्पर्धा लागे आणि ते त्यांच्या मागून धावत जात. एक म्हणत असे, मी कृष्णाला प्रथम शिवणार. दुसरा म्हणत असे, ते शक्य नाही, मी तुझ्या आधी कृष्णाला स्पर्श करणार. आणि अशा रीतीने त्यांच्यात मोठी चढाओढ चाले. काही जण आपल्या बासऱ्या वाजवीत, तर काही जण महिष शृंगापासून बनवलेले शिंगे फुंकीत, काही जण मोराचा पाठलाग करीत, कोणी कोकिळेच्या कुहू कुहू ध्वनीचे अनुकरण करीत. पक्षी आकाशात उड्डाण करीत तेव्हा ते भूमीवर पडलेल्या त्यांच्या छायेमागे धावत जाऊन त्यांचे अनुकरण करीत. काही जण माकडांकडे जाऊन त्यांच्याप्रमाणे शेजारी शांतपणे बसून राहत. कोणी कोणी मोराच्या नृत्याचे अनुकरण करीत. काही जण माकडाची शेपटी पकडून त्यांच्यासोबत खेळू लागत आणि माकडाने झाडावर उडी मारल्यावर ते देखील त्याच्यासोबत झाडावर चढत. जेव्हा कधी माकडे आपले तोंड आणि दात बिचकावून दाखवीत तेव्हा काही जण त्याप्रमाणेच माकडाला आपले दात दाखवीत. कधी कधी यमुना काठी ते बेडकांसोबत खेळत आणि जेव्हा बेडूक भीतीने पाण्यात उडी घेई तेव्हा तेही त्याच्या मागून पाण्यात उडी घेत आणि पाण्याबाहेर आल्यावर आपल्या पाण्यात पडलेल्या सावल्या निरखित हास्यजनक हावभाव करून हसू लागत. ते जलविहीन कुपाकडे जाऊन मोठा ध्वनी काढीत आणि प्रतिध्वनी निघाल्यावर त्याला उलट शब्द देत खळखळून हसू लागत. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे अध्यात्मवादी आपापल्या प्रगतीनुसार ब्रह्म, परमात्मा आणि अंततः पूर्ण पुरुषोत्तम भगवान असा साक्षात्कार करीत असतात. या विधानाची पुष्टी करत जे श्रीकृष्ण आपल्या शरीरकांतीने निराकार वाद्यांना ब्रह्म साक्षात्कार करवितात, ते श्रीकृष्ण येथे स्वयं पूर्ण पुरुषोत्तम भगवंत म्हणून आपल्या आपल्या अनन्य भक्तांना आनंद प्रदान करतात. बहिरंगा शक्तीच्या जाळ्यात बद्ध झालेले लोक श्रीकृष्णांना केवळ एक सुंदर बालक समजतात. तथापि त्यांनी आपल्या समवेत क्रीडा करणाऱ्या गोपबालकांना दिव्यानंदाचे पूर्णत्वाने आस्वादन करविले. या बालकांनी पूर्ण कृत्यांचा अगाध संचय केला होता. म्हणूनच त्यांना पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांसोबत व्यक्तिशः संग करण्याचे सौभाग्य प्रदान करण्यात आले होते. वृंदावन वासीजनांच्या दिव्य सौभाग्याची कोणी कंठी करावी? अहो, अनेक योगी तीव्र तपे करूनही ज्यांना शोधण्यात असमर्थ होतात, त्या पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांना ब्रजजन समोरासमोर पाहत होते. याचे ब्रह्मसंहितेत अनुमोदन करण्यात आलेले आहे. कोणी पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांचा वेद उपनिषदांच्या पृष्ठातून शोध घेईल, परंतु त्यांचा शोध लागणे फार कठीण आहे. तथापि भगवत भक्ताची संगत करण्याचे सौभाग्य लाभलेला मनुष्य भगवंतांना समोरासमोर पाहू शकतो. अनेकानेक गत जन्मांतून पुण्य कृत्यांचा संचय केला असल्याचे गोप बालके श्रीकृष्णांना प्रत्यक्ष पाहत होती आणि त्यांचे सवंगडी म्हणून त्यांच्यासोबत क्रीडा करीत होती. श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि याची त्यांना जाणीव नव्हती, म्हणून ते त्यांच्या संगतीत क्रीडा करीत होते. अशा रीतीने श्रीकृष्ण आपल्या बालसवंगड्यांसोबत विविध प्रकारच्या बालक्रीडाचा आनंद घेत होते. ते पाहून एक अघासूर नामक असुर अतिशय खवळला. श्रीकृष्ण इतक्या आनंदाने क्रीडा करीत असल्याचे पाहून त्याला ते सहन झाले नाही आणि तो सगळ्या मुलांना ठार मारण्याच्या उद्देशाने समोर आला. हा अघासूर इतका भयंकर होता की स्वर्ग लोकांचे रहिवासी देखील त्याचे भय धरीत. अर्थात स्वर्गाचे निवासी तर आपली आयुष्य मर्यादा वाढविण्यासाठी प्रतिदिन अमृत पित असतात, तरीही त्यांना या अघासुराचे भय वाटत असे. त्याचा अंत कधी होईल याचीच ते चिंता करीत होते. अमर होण्यासाठी स्वर्गाचे निवासी अमृतपान करीत होते, परंतु अघासुराच्या भयाने त्यांना आपल्या अमरत्वाविषयी शंका वाटत असे. मात्र श्रीकृष्णांशी क्रीडा करणाऱ्या बालकांना असुराचे कोणत्याही प्रकारचे भय असे नव्हतेच. ते भयापासून पूर्णपणे मुक्त होते. स्वतःला मृत्यूपासून वाचवण्याकरता केलेली कोणतीही लौकिक योजना सदैव अनिश्चितच असते. परंतु आपण कृष्ण भावनेत असू तर मात्र आपल्याला अमरत्वाची निश्चिती आहे. हा अघासूर पुतनेचा आणि बकासुराचा धाकटा भाऊ होता. तो श्रीकृष्ण आणि त्यांच्या बालमित्रांसमोर आला. त्याने विचार केला, कृष्णाने माझ्या भावाला आणि बहिणीला ठार मारले आहे. आता मी त्याच्या मित्रांसहित आणि गोवत्सांसहित त्याला ठार करीन. जर या गोपबालकांसहित कृष्णाला ठार मारून माझ्या भाऊ बहिणींचे तर्पण करीन तर सगळे वृंदावनवासी आपोआपच नष्ट होतील. कंसाने त्याला या कार्यात नियुक्त केले असल्यामुळे तो निर्धाराने समोर आला. सामान्यपणे मुले ही गृहस्थांकरिता जीव की प्राण असतात आणि त्यांचे आपल्या मुलांवर अतिशय प्रेम असल्यामुळे त्यांच्या मृत्यूमुळे स्वाभाविकच ते देखील मृत्यूला प्राप्त होत असतात.
अखिल वृंदावनवासी जणांना ठार मारण्याच्या उद्देशाने अघासुराने महिमा नामक योगसिद्धीने स्वतःचा प्रचंड विस्तार केला. सामान्यतः असुर सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त करण्यात मोठे निष्णात असतात. योग प्रक्रियेतील महिमा सिद्धी प्राप्त केलेला मनुष्य आपल्या इच्छेनुसार स्वतःचा विस्तार करू शकतो. या अगासुराने स्वतःचा आकार 8 मैलापर्यंत विस्तृत केला आणि एका प्रचंड सर्पाच्या रूपात तो प्रकटला. असे आश्चर्यकारक रूप घेतल्यावर त्याने प्रचंड गुहेसारखे आपले मुख उघडून ठेवले आणि श्रीकृष्णांचे सर्व गोपबालकांना एकदाच गिळंकृत करण्याच्या इच्छेने त्यांच्या मार्गावर बसला. त्या सर्प रूपातील असुराने आपले ओठ भूमीपासून आकाशापर्यंत पसरविले होते. त्याचा खालचा ओठ भूमीवर तर वरचा मेघांना स्पर्श करीत होता. त्याचा जबडा एखाद्या मोठ्या पर्वत गुहेप्रमाणे भासत होता. त्याचे दात पर्वताच्या शिखरांसारखे दिसत होते. त्याची जिव्हा एखाद्या राजमार्गासारखी भासत होती. त्याच्या श्वासोश्वासाने वादळ उठत होते. त्याचे नेत्र अग्नीसारखे तप्त होते. प्रारंभी गोपबालकांना हा एक मोठा पुतळा असावा असे वाटले, परंतु अधिक निरीक्षण केल्यावर त्यांना दिसले की पथावर तोंड उघडून पसरलेला तो एक अवाढव्य आकाराचा सर्प असावा. गोपमित्र आपापसात चर्चा करू लागले. मित्रांनो, हे रूप एखाद्या विशालकाय प्राण्याचे दिसते आहे आणि तो आपल्याला गिळंकृत करण्याच्या पवित्रात बसला आहे असे वाटते. पहा तर खरे, आपण सर्वांनाच खाण्याकरिता तो तोंड उघडून बसलेला हा एक मोठा सर्पच आहे की नाही? त्यापैकी एक जण म्हणाला, तू म्हणतोस ते अगदी खरे आहे. सूर्यप्रकाशाने लालिमा चढलेले ढग जणू काय त्याचा वरचा ओठ आहे आणि ढगांची भूमीवर पडलेली ही तांबूस रंगाची छाया त्याचा खालचा ओठ आहे. मित्रांनो, या प्राण्याच्या मुखाने डाव्या आणि उजव्या बाजूने जरा निरीक्षण तर करा. ते एखाद्या विशाल पर्वत गुहेप्रमाणे दिसते. त्याच्या उंचीचे अनुमानच काढता येत नाही. त्याची हनुवटी देखील एखाद्या पर्वत शिखरासारखी वर उठलेली दिसते. त्याची जिव्हा जणू काही एखादा राजमार्गच आहे. त्याच्या तोंडात एखाद्या गुहेसारखा निबिड अंधकार दाटला आहे. वादळासारखा वाहणारा उष्ण वारा त्याचा श्वासोच्छ्वास आहे. तसेच त्याच्या मुखातून माशांसारखा जो दुर्गंध सुटला आहे तो त्याच्या आतड्यांचा दुर्गंध आहे. तदनंतर त्यांनी आपापसात विचार विमर्श केला. खरोखर आपण सर्वजण एकदा त्या सर्पाच्या मुखात शिरलो तर त्यांना सर्वांनाच गिळून टाकणे कसे शक्य होईल? आणि समजा कदाचित त्याने आपल्या सर्वांनाच गिळून टाकले तरी कृष्णाला गिळून टाकणे त्याला शक्य होणारच नाही. कृष्ण तर त्याची बकासुरासारखी गती करील, त्याला ठारच मारून टाकेल. असे बोलणे झाल्यावर सर्व गोपबालकांनी श्रीकृष्णांच्या कमळ सदृश सुंदर मुखाकडे पाहिले आणि ते टाळ्या वाजवून हसू लागले. कोणतेही भय न बाळगता ते पुढे सरसावले आणि त्यांनी या प्रचंड सर्पाच्या मुखात प्रवेश केला. सर्व भूतमात्रांच्या हृदयातील परमात्मा असणारे भगवान श्रीकृष्ण ते प्रचंड पुतळ्यासारखे दिसणारे रूप म्हणजे एक असुर होता, ते स्पष्टपणे जाणून होते. गोपबालकांना मात्र या गोष्टीची जाणीव नव्हती आणि भगवान श्रीकृष्ण आपल्या अंतरंग सुहृदा सुहृदांचा विनाश कसा टाळावा याची योजना करीत असतानाच त्या सर्व गोपबालकांनी आपल्या गोवत्सांसहित त्या प्रचंड सर्पाच्या मुखात प्रवेश केला. परंतु श्रीकृष्ण मात्र बाहेरच उभे होते. ते आपल्या मुखात कधी प्रवेश करतात याची वाट पाहत तो असुर विचार करू लागला. माझ्या बहिणीला आणि बंधूला ठार मारणाऱ्या या कृष्णाव्यतिरिक्त सगळेच माझ्या मुखात प्रविष्ट झालेले आहेत. श्रीकृष्ण निश्चितपणे सर्वांना अभय प्रदान करणारे आहेत. परंतु आपले मित्र पूर्वीच आपल्या हाताबाहेर गेले आहेत आणि ते त्या भयंकर असुराच्या उदरात पोहोचले आहेत. हे पाहून ते क्षणभर दुःखी झाले. बहिरंगा शक्ती कशी अद्भुत प्रकारे कृतिशील असते याचे त्यांना आश्चर्य वाटत होते. ते आता या असुराला ठार करून गोपबालकांना आणि वासरांना कसे वाचवावे याचा विचार करू लागले. वस्तुतः तसा विचार करणे हा श्रीकृष्णांचा विषय नव्हताच, तथापि ते विचार करू लागले. काही विचारांती त्यांनी देखील सर्पाच्या मुखात प्रवेश केला आणि तेव्हा घडणाऱ्या घटनेची मोज पाहण्याकरिता आलेल्या आणि मेघाआड दडून बसलेल्या स्वर्गीय देवदेवतांनी अतिशय भयभीत होऊन अरे रे, हे काय झाले असे म्हणत हाहाकार केला. त्यावेळी रक्तमांस खाण्याला सटावलेले अघासुराचे मित्र आणि कंसाचे अनुचर कृष्ण देखील असुराच्या मुखात प्रविष्ट झाल्याचे पाहून आनंद व्यक्त करू लागले. तो असुर जेव्हा श्रीकृष्णांना आणि त्यांच्या सोबत्यांना दातांखाली चिरडून नष्ट करण्याच्या बेतात होता तेव्हा श्रीकृष्णाने देवतांमध्ये हाहाकार उडाल्याचे ऐकले आणि त्या असुराच्या घशात गेल्यावर त्यांनी आपला विस्तार करण्यास प्रारंभ केला. जरी तो असुर विशाल काय होता तरी त्यामुळे त्याचा घसा अवरुद्ध होत गेला आणि तो गुदमरू लागला. त्याचे डोळे गरगर फिरू लागले आणि लवकरच त्याचा श्वास पूर्णपणे बंद झाला. त्याच्या प्राणवायूला बाहेर जाण्यास मार्ग सापडेना. तेव्हा तो त्याच्या मस्तकावरील ब्रह्मरंध्र फोडून बाहेर निघून गेला आणि तो असुर गतप्राण झाला. तदनंतर श्रीकृष्णांनी आपल्या दिव्य दृष्टिक्षेपाने सर्व गोपबालकांना आणि गोवत्सांना पुन्हा सचेतन केले आणि ते सर्वांच्या संगतीने असुराच्या मुखातून बाहेर पडले. जेव्हा श्रीकृष्ण अघासुराच्या मुखात होते तेव्हा त्याची आत्मज्योत बाहेर आली आणि सर्वत्र प्रकाश पसरवीत श्रीकृष्णांची वाट पाहत आकाशात स्थिर झाली. भगवान श्रीकृष्ण गोपबालकांसमवेत आणि वासरांसमवेत जेव्हा असुराच्या मुखातून बाहेर आले तेव्हा ती दीप्तमान आत्मज्योत सर्व देवतांसमोरच त्यांच्या शरीरात प्रविष्ट झाली. देवदेवतांना अतिशय आनंद झाला. त्यांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्णांवर पुष्पवृष्टी करून त्यांचे पूजन केले. ते आनंद विभोर होऊन नृत्य करू लागले. गंधर्वांनी प्रार्थना गायल्या, ढोल नगारे वाजवू लागले, ब्राह्मणांनी वैदिक मंत्राचे उच्चारण केले
आणि भक्त वृंदामधून जय जय ध्वनी गजरला. उच्च लोकांपर्यंत उमटलेला तो मंगलध्वनी ऐकताच विधाता ब्रह्मदेव काय घडले ते पाहण्याकरता त्वरित खाली आले. असुर ठार झाल्याचे त्यांनी पाहिले आणि भगवंताच्या अशा अद्भुत आणि यशस्वी लीलांचे अवलोकन करून ते आश्चर्यचकित झाले. त्या असुराचे अवाढव्य मुख अनेक दिवसांपर्यंत तशा घडलेल्या स्थितीतच राहिले आणि कालांतराने स्फुन गेले. सर्व गोपबालकांकरिता ते आनंदमय लीलांचे स्थान बनले. अघासुर मर्दन झाले. तेव्हा कृष्ण आणि त्यांचे बालसवंगडी असे सर्व 5 वर्ष वयाखालीलच होते. 5 वर्षांखालील वयोगटातील मुलांना कुमार, 5 वर्षांपासून 10 वर्ष वयोगटातील मुलांना पोंगळ आणि 10 वर्षापासून 15 वर्ष वयोगटातील मुलांना किशोर संबोधण्यात येते. 15 वर्षाच्या पुढे मुलांना तरुण म्हटले जाते. अघासुराचा वध झाल्यानंतर 1 वर्षापर्यंत या घटनेची वृंदावनाच्या खेड्यात कोणतीही चर्चा झाली नाही. परंतु गोपबालकांनी पोंगळावस्था प्राप्त केल्यानंतर त्यांनी या अघासुर वधाच्या प्रसंगाचे मोठ्या आश्चर्याने आपल्या मातापित्यांसमोर वर्णन करून सांगितले. भगवान ब्रह्मदेवांसारख्या देवताहून अनंत श्रेष्ठ अशा पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांना आपल्या शाश्वत देहात विलीन होण्याची संधी एखाद्याला प्रदान करणे काही अवघड नाही. आणि तद्वत त्यांनी अघासुराला आपल्या देहात विलीन होण्याची संधी दिली. अघासुर हा निश्चितच एक महापापी प्राणी होता आणि पापाला परमसत्याच्या अस्तित्वात विलीन होणे कधी शक्य नसते. परंतु श्रीकृष्णांनी अघासुराच्या शरीरात प्रवेश केला होता आणि त्यामुळे त्यांची सर्व संचित पापे नष्ट झाली होती. ते सतत भगवंताच्या शाश्वत रूपाचे स्मरण करत असतात. मग श्रीमूर्तीच्या रूपाचे असो अथवा हृदयात चिंतिलेल्या रूपाचे असो, त्यांना भगवत धामात प्रवेश मिळून पूर्ण पुरुषोत्तम भगवंताच्या संगतीत शाश्वतपणे राहण्याचे दिव्य वरदान प्राप्त होत असे. यावरून ज्याच्या शरीरात पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्णांनी स्वतः प्रवेश केला होता त्या सारख्याच्या उन्नत स्थितीची आपण कल्पना करू शकतो. थोर थोर ऋषी, ध्यानयोगी आणि भगवत भक्त हे भगवंताचे रूप सदैव आपल्या हृदयात ठेवतात किंवा ते मंदिरातील श्री मूर्तींचे दर्शन करतात. या मार्गाने ते सर्व प्रकारच्या भौतिक कल्मशांपासून मुक्त होऊन अंतिम भगवत धामात प्रवेश करतात. ही अत्यंतिक पूर्णता केवळ भगवंताचे रूप सदैव अंतःकरणात ठेवल्यानेच शक्य होते. परंतु अघासुराच्या संदर्भात असे घडले की स्वतः भगवंतांनी त्याच्या शरीरात प्रवेश केला होता आणि म्हणूनच अघासुराची स्थिती सामान्य भक्तापेक्षा अथवा सर्वश्रेष्ठ योगापेक्षा श्रेष्ठ होती. परीक्षित महाराज भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे श्रवण करण्यात मग्न होते. आपल्या मातेच्या गर्भात असताना अश्वत्थामाच्या ब्रह्मास्त्रापासून आपले संरक्षण करणाऱ्या त्या पुरुषोत्तमाच्या लीला श्रवण करण्यात त्यांना अधिकाधिक गोडी वाटत होती आणि त्यांनी श्रीमद भागवताचे कीर्तन करणाऱ्या शुकदेव गोस्वामींना प्रश्न केला. परीक्षित महाराजांना या गोष्टीचे मोठे आश्चर्य वाटत होते की गोपबालके पोंगळ अवस्थेत येईपर्यंत जवळजवळ 1 वर्षापर्यंत अघासुराच्या संहाराची चर्चा वृंदावनात झालेली नव्हती. असे का? परीक्षित महाराजांना याची शाश्वती होती की अशी घटना श्रीकृष्णांच्या विविध शक्तींच्या कार्यामुळेच घटित झालेली आहे आणि म्हणूनच या घटनेतील गूढ समजून घेण्यास ते अतिशय उत्सुक होते. सामान्यपणे क्षत्रिय किंवा शासक वर्ग सदैव राजकीय प्रपंचात व्यस्त असतात आणि त्यांच्यासाठी भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचे श्रवण करण्याची संधी अतिशय दुर्मिळ असते. परंतु भगवंतांच्या दिव्य लीला श्रवण करताना परीक्षित महाराज स्वतःला अतिशय भाग्यवान समजत होते, कारण शुकदेव गोस्वामींसारख्या श्रीमद भागवतावरील सर्वश्रेष्ठ अधिकाऱ्याकडून ते श्रवण करीत होते. अशा रीतीने परीक्षित महाराजांच्या विनंतीवरून शुकदेव गोस्वामी श्रीकृष्णांचे रूप, गुण, कीर्ती, पार्षद, धाम यांविषयीचे वर्णन करीत त्यांना त्यांच्या दिव्य लीलांविषयी कथन करू लागले. अशा रीतीने कृष्ण पूर्ण पुरुषोत्तम भगवान या ग्रंथातील अघासुर संवाद नामक अध्यायावरील भक्ती वेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. तर इथे पौगंडावस्था माताजी ते पौगंड अवस्था आहे. पौगंडावस्था म्हणजे टीनेज. तर अशा प्रकारे आपण भगवंतांनी अघासुर नावाच्या या महाकाय राक्षसाचा अंत कसा केला, त्याचा संहार कशा प्रकारे केला, इथे सुद्धा पुन्हा एकदा आपण तीच गोष्ट पाहिली. भगवंतांनी कोणत्या शस्त्र आणि अस्त्राविना या असुराचा अंत केला. तर आणि याची कथा सुद्धा ते इतरांना केव्हा सांगू शकले, जेव्हा ते पौगंडावस्थेत पोहोचले. त्यावेळी त्यांनी नुकतंच गायी आणि वासरांना चरायला नेण्यासाठी त्यांनी ते शिकले होते. ते लहान होते तरी सुद्धा त्यांनी त्या छोट्याशा जेव्हा ते काही नुकते जन्मलेले बालक असताना त्यांनी पुतनेचा वध केला. आता तर ते थोडेसे मोठे झाले होते तरी सुद्धा भगवंतांचे सवंगडी या गोष्टीची पूर्ण चर्चा करण्यास समर्थ नव्हते. त्यांनी सगळ्यांना ही गोष्ट केव्हा सांगितली, म्हणजे पौगंडावस्थेत आल्यानंतर त्यांनी या गोष्टीची चर्चा, या गोष्टीची माहिती इतरांना दिली. तर अशा प्रकारे आपण अघासुराचा अंत कसा झाला हे याचं वाचन आज केलं. तर उद्या आपण पुढच्या अध्यायाचं वाचन करूया. मी प्रार्थना म्हणून रेकॉर्डिंग थांबवते आणि मग तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही विचारू शकता. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धु एव च
पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.